जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये 5 दहशतवादी ठार तर 2 जवान शहीद. 2 दिवसांपासून 2 ठिकाणी चकमक सुरू. वरळीत हिट अँड रन. भरधाव कारची दुचाकीवरील दाम्पत्याला धडक. फरफटत नेल्याने महिला ठार. पती थोडक्यात वाचला, कार चालक फरार. सुरतमध्ये सापडले 7 जणांचे मृतदेह. काल एक 5 मजली इमारत कोसळली होती. एनडीआरएफ बचावकार्यात गुंतले. ही क्लीन नीट आहे का? नीट समुपदेश थांबले. सुप्रीम सुनावणीवर नजर. सुप्रीम कोर्टात उद्या सुनावणी. कुलगाममध्ये सुरक्षा दलांनी 4 दहशतवाद्यांना खात्मा केला. 1 जवान शहीद, 1 जखमी. 2 ठिकाणी चकमक सुरू. उद्धव ठाकरे फुंकणार विधानसभेचे रणशिंग. 1200 शाखा प्रमुख, सरपंच, नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांचा मेळावा. अंबादास दानवेंची माहिती. पुण्यात पोलीस भरती दरम्यान नगर जिल्ह्यातील एका तरुणाचा मृत्यू. मैदानावर धावताना चक्कर येऊन पडल्यामुळे मृत्यू. भाजपला मोठा धक्का. राजू शिंदे यांचा आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरे गटात पक्षप्रवेश. आमदार शिरसाटांच्या अडचणी वाढणार. रविवार आणि सोमवार मुसळधार पावसाचा अंदाज. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात वादळी पावसाचा येलो अलर्ट. भुजबळांचे ऐकून मराठ्यांवर अन्याय केल्यास याद राखा. मनोज जरांगे यांचा सरकारवर इशारा. भास्कर इन्व्हेस्टिगेशन. उत्तराखंडमध्ये बोगद्याचा ढिगारा हटला नाही. वसुली ठप्प. बचाव खर्च कंपनीकडून अपेक्षित. गर्दनला अवैध गर्भलिंग निदान केंद्रावर छापा. डॉक्टर पळाला. 9 लाख रुपये जप्त. 3 सोन्याच्या अंगठ्या. चिनी बनावटीच्या 2 सोनोग्राफी मशीनही हस्तगत. 150 वकिलांनी सरन्यायाधीशांना लिहिले पत्र. म्हणाले केजरीवाल यांचा जामीन रोखणे चिंताजनक. असे प्रकरण आजपर्यंत पहिल्यांदाच पाहिले. मराठा तरुणांनी आत्महत्या करू नये. मनोज जरांगे पाटील यांचे मराठा तरुणांना आवाहन. ओव्हरहेड वायर तुटल्याने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत. कसारा आसनगाव लोकल सेवा ठप्प. शाळेला जायची घाई. खोकल्याचं औषध संपवून कीटकनाशक प्यायला. 11 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू. आमचं प्रेम वेगळं. शरद पवारांच्या खासदाराला आम्ही निवडून आणलं. अजितदादांच्या आमदाराची कबुली. अकोल्यातील जवान जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना शहीद. वर्षापूर्वीच झालं होतं लग्न. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची इच्छा अधुरीच राहिली. तहसील कार्यालयाकडे जाताना वाहनाने उडवले. महिला जागीच ठार. राहुल गांधींना उशिरा का होईना सुचलेलं शहाणपण. आषाढी वारीवरून चंद्रकांत पाटील यांचा टोला.